नमस्कार माझ्या सर्व मित्रांना माता भगिनींना सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना माझ्या सर्व ज्येष्ठ नेत्यांना मनापासून त्या सर्वांचं मी धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो। काल माझ्या वाढदिवसानिमित्तानं आपण महाराष्ट्रातून सर्व मित्रांनी सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी माता भगिनींनी सर्वांनी जे मला आशीर्वाद दिले भरभरून आशीर्वाद दिले त्याबद्दल मी त्यांचं ऋण व्यक्त करतो। खऱ्या अर्थानं हा वाढदिवस आपण साजरा करणार नाही हे ठरवलं होतं आणि तसं झालं सुद्धा आणि प्रत्येक ठिकाणी एक आपल्या कार्यकर्त्यांची एक भावना असते त्या पद्धतीप्रमाणे प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी पोचण्याचा प्रयत्न केला। लॉकडाऊन असताना सुद्धा काही तरुण या ठिकाणी पोचले काही मित्र या ठिकाणी पोचले खास करून माझ्या गावातील सर्व तरुण असतील सर्व माता भगिनी असतील त्यांनी गावामध्ये कार्यक्रम आयोजित केला आणि सर्व करीत असताना मी परत एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो। आपला असंच आशीर्वाद आपण माझ्या पाठीमागं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा होताल्याची अपेक्षा व्यक्त करतो। खास करून संघटनेच्या जे पदाधिकारी आहेत जे माझे मित्र आहेत सर्व जय मल्लारक्रांती संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला। हजारो झाडांचं त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण वृक्षारोपणाचं जे ध्येय उभं केलं आणि त्या याच्याप्रमाणे आपण वृक्षारोपण केले हजारो झाडांचं वृक्षारोपण केलं। काल आपण हे वृक्षारोपण केलेलं आहे याच्यामध्ये ते वृक्ष कसं वाढवायचं कसं ते आलं पाहिजे आणि त्याचा मोठा जे झाड आज आपण छोटं झाड लावलेलं आहे ते मोठ्या प्रमाणात कसं होईल त्याला कसं जोपासायचं हे आपल्या हातामध्ये आहे। तर याच्याप्रमाणे आपण सर्वांनी आपण जे संघटनेला साथ दिली मला साथ दिली याच्यामध्ये जे आशीर्वाद आपण सगळ्यांनी मला दिलं त्याबद्दल मी मनापासून आपलं आभार व्यक्त करतो। खास करून महाराष्ट्र राज्यातील एक ज्येष्ठ नेतृत्व खासदार बापटसाहेब आदरणीय बापटसाहेब यांचेही आशीर्वाद मला भरभरून मिळले। ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आणि होणारेही भावी मुख्यमंत्री यांचेही फोनवरून मला आशीर्वाद मिळले। आदरणीय माझे दैवत ज्याला मानतो आदरणीय बाबूराव पाचरणे साहेब यांचंही मला आशीर्वाद मिळले। आदरणीय पाचपोते साहेब यांचेही आशीर्वाद मिळले। हे सर्व सातपोते आमदार असतील अभिमन्यू पवार साहेब असतील अनेक महाराष्ट्रातील सर्व जे आमदार आहेत जे महेश शिंदे साहेब असतील हे सर्वांचा आशीर्वाद मला मिळले। खास करून त्यांचंसुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि असंच आपण माझ्या डोक्यावरती हात ठेवा अशी त्यांना विनंती करतो। मी सर्व परत एकदा महाराष्ट्रातील तमाम माझ्या मित्रमंडळी माझे सर्व संघटनेचे पदाधिकारी माझे सर्व माता भगिनी यांना या ठिकाणी मी आवाहन करणार आहे की महाराष्ट्रावरती जे संकट आहे देशावरती जे संकट आहे ह्या संकटातून आपल्याला बरेच काळ निपटावा लागणार आहे बरंच काळ याला झालेला आहे आणि इथून पुढं सुद्धा बराचसा काळ असा बिकट येणार आहे असं धरून चालायचं की हा करोनाचं जे संकट आहे हे आपल्या घरापर्यंत येणार आहे आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित राहून आपण आपली स्वतःची आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आपल्या शेजारच्यांची काळजी घेऊन आपण प्रत्येकाने प्रत्येकाला साथ देऊन आपण ह्या करोनाच्या लढाईमध्ये एकत्र येऊन आपण याची लढाई आपण जिंकणार अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतो। मी परत एकदा आपलं खूप खूप धन्यवाद मानतो आभार व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो थांबतो। जय मल्हार जय माजी।